या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। जोरदार शक्ती प्रदर्शन करत विनायक राऊतांनी भरला उमेदवारी अर्ज। युतीत सगळ्यांची मनं राखण्यात वेळ जातो, दीपक केसरकर यांचं विधान। आणि समस्याग्रस्त कणकवली बस स्थानकाला स्वच्छता कमिटी किती गुण देणार? हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। चला उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811, 9021 7613 57 आणि 9322 69 63 81। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना। त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही। सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध। एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध। आता अधिक वेळ दवडू नका। पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली। मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरण्याचा हा आजचा 5वा दिवस आहे आणि आज शिवसेनेच्या उभाठा गटाचे उमेदवार विनायक राऊत जे गेली 2 टर्म इथे खासदार आहेत ते आज अर्ज भरणार आहेत रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये। आणि आम्ही देखील याच दौऱ्याचा कसा काय एकूण या पट्ट्यामध्ये काय प्रवाह आहे तो बघण्याचा आम्ही एक प्रयत्न करतोय। आता मी आहोत लांजामध्ये। लांजातलं एकूणच जर माहोल जर बघितला तर आज बहुतेक लांजाचा बाजार आहे,
परंतु इथे कुठेही असं पक्षीय वातावरण किंवा लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण निश्चितच कुठे दिसत नाही. परंतु आम्ही आता ज्या हॉटेलमध्ये थांबलोय तिथे सिंधुदुर्गातून मात्र एक कार्यकर्त्यांची मोठी फौज या उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने रत्नागिरीच्या दिशेने निघालेली आहे. श्रीधर, आपण मगापासून या प्रवासात आहोत, लांजामध्ये आपण आता थांबलेलो आहोत. एकूणच वातावरण काय रस्त्यावरती कुठेच लोकसभा निवडणुकीचं दिसत नव्हतं. तुझं काय अनुमान आहे एकूणच या आतापर्यंतच्या प्रवासात? नक्कीच मॅडम, आपण पाहिलं असेल की लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर झालेला आहे सर्वात प्रथम, आणि त्याचे उमेदवार हे विनायक राऊत आहेत. आपण बघितलं तर सिंधुदुर्ग रत्नागिरी त्यांचे दौरे देखील प्रचाराचे सुरू झालेले आहेत आणि आज ते उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. एकंदरीत या सर्व तुम्ही म्हटल्याप्रमाणे की जो निवडणुकीचं आपण जर हे बघितलं तर कुठेही पण आता सिंधुदुर्गातून इथपर्यंत येईपर्यंत कुठे आपल्याला म्हणजे निवडणुकीचं जे वातावरण पाहिजे ते निवडणुकीचं वातावरण कुठे दिसत नाही. आज आपले विनायक राऊत अर्ज दाखल करणार आहेत. या अर्ज दाखल करण्याकरिता सिंधुदुर्गातून मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आहेत ते दाखल झाले. महाविकास आघाडीचेही कार्यकर्ते दाखल होत आहेत. एकीकडे महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला, महायुतीत अजूनही संभ्रम आहे. अशा परिस्थितीत ही जी निवडणुकीचे वातावरण आहे ते म्हणावं तसं अजून ह्या मतदारसंघात तयार झालेलं नाही आणि लोकांच्या मनात देखील अजून संभ्रम आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला आहे. महायुतीचा उमेदवार कोण असणार? नारायण राणेंचं नाव चर्चेत आहे, रत्नागिरीच्या किरण सामंतांचं नाव चर्चेत आहे. यापैकी कोण उमेदवार असणार याची उत्सुकता जशी विरोधी जे महाविकास आघाडी या पक्षाला आहे तशीच मतदारांना देखील आहे. आणि एकंदरीत ह्या निवडणुकीचा जर विचार केला तर आताची आजची जी परिस्थिती आहे ती तुम्ही म्हटल्याप्रमाणे की निवडणुकीचं वातावरण नसलं तरी तो मतदार राजा जो आहे, मतदार राजाने काहीतरी डोक्यात ठेवलेला आहे. कुठल्या तरी ज्या उमेदवाराला मतदान करायचं आहे ते त्याच्या डोक्यात बरोबर आहे. आता उमेदवारी दाखल आज विनायक राऊत करतात आणि काही दिवसात महायुतीचा उमेदवार करून अर्ज दाखल होईल. त्याच्यानंतर खरं चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे येत्या काही दिवसात जे निवडणुकीचं खरं चित्र आहे ते स्पष्ट झाल्याचं आपल्याला दिसेल. नक्कीच येत्या काही दिवसात या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झाल्याचं दिसेल. श्रीधर, आपण थोडासा लांजात थांबलेलो आहोत, चहा घेऊया थोडासा आणि पुढच्या कार्यक्रमासाठी मार्गस्थ होऊया. आपण आता लांजामध्ये आहोत, चहा घेण्यासाठी आम्ही देखील थांबलोय. परंतु ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो आहोत तिथे एक कार्यकर्त्यांची मोठी फौज, एक मोठी फळी, काही प्रमुख नेते, प्रमुख कार्यकर्ते हाच उमेदवारी अर्ज भरण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना पाठिंबा देण्यासाठी रत्नागिरीच्या दिशेने रवाना झाले आहे. माझ्याबरोबर बरेच लोक आहेत. वैभववाडीतून सुद्धा सगळे समर्थक तिथे दिसत आहेत. काय सांगशील कशा पद्धतीने त्यांचा संवाद असेल, काय असेल आपण वातावरण अतिशय चांगलं आहे. कारण हे आमचं उमेदवारी अर्ज म्हणजे विजयाची मिरवणुकीसाठी आम्ही सर्व चाललेलो आहोत. पण अजूनही जो जगातला मोठा पक्ष म्हणून जो आज स्वतःला मिरवतायत त्यांना अजून या मतदारसंघाचा उमेदवार जाहीर करता आला नाही. हीच विनायक राऊतांच्या, आमच्या उमेदवार आदरणीय विनायक राऊत यांच्या कामाची पोचपावती आहे. म्हणून आज आम्ही सर्व विजयी मिरवणूक काढायला चाललेलो आहोत. सिंधुदुर्गातून किती कार्यकर्ते आले? जवळजवळ 10 ते 15,000 कार्यकर्ते आज सिंधुदुर्गातून येत आहेत. तिथे जवळजवळ नाही म्हटलं तरी 20,000, 15-20,000 इथली असतील रत्नागिरीची. या आज फार मोठं उत्साहाचं वातावरण आहे. ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी ग्राउंड बुक केली आहेत, 8-8 दिवसासाठी मैदानं बुक केली आहेत. सगळीकडे त्यांनी जे काय त्यांची व्यूहरचना केली ती केलेली आहे. तरी पण आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना फरक पडणार नाही. शिवसेना ही शिवसेनेच्या पद्धतीने मोठ्या जल्लोषात फॉर्म भरतील आणि विजयाचा मिरवणुकी काढतील. महायुतीचा उमेदवार अजूनही घोषित झालेला नाहीये किंवा घोषित होऊ शकत नाही, म्हणजे अजूनही त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था आहे. आपण दररोज वेगवेगळे प्रवाह बघतोय. काय सांगायचं या संदर्भात? त्यांच्याकडे अजून त्यांना नक्की कोणाला करायचंय. कारण आज राणे हे पहिल्यांदाच 15 वर्षांनी जे दीपक केसरकर हे नेहमी राक्षसाच्या गोष्टी सांगायचे आणि राणे राक्षस आहे म्हणून सांगत होते संपूर्ण सिंधुदुर्गात.
त्या दीपक केसरकरांच्या घरी राणेंना जावं लागलं, ही सर्वात मोठी नारायण राणेंची शोकांतिका आहे की नारायण राणेंना स्वतःचं अस्तित्व समजलंय असं म्हटलं तर हरकत नाही आणि म्हणूनच ते दीपक केसरकरांच्या घरी गेले. अशा प्रकारे जर खरोखरच नारायण राणे हे कुठेतरी आता स्वतःच्या मुलांच्या अस्तित्वासाठी लढतायत असं हे वाटायला लागलेलं आहे. भारतीय जनता पक्षातून आपल्या मुलांना उमेदवारी मिळावी म्हणूनच राणे स्वतःचं बळी देत आहेत राजकीय असं म्हटल्यास हरकत नाही. किरण सामंत, उदय सामंत हे दोघं भाऊ हे स्वतः त्यांच्या अस्तित्वासाठी लढतायत आणि हे यांच्यापैकी कोणालाही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या नागरिकांचं, जिल्ह्यावासियांचं पडलेलं नाही. हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी दोन्ही कुटुंब लढतायत आणि स्वतःचं अस्तित्व टिकावं, स्वतःचं एम्पायर व्यवसायाचं उभं राहावं यासाठी या राणे परिवार आणि सावंत परिवाराची लढाई चालू आहे. आणि भारतीय जनता पक्ष हा या दोघांमध्ये भूमिका महत्वाची घेतोय की कुठेतरी स्वतः कार्यकर्ता हा जुना कार्यकर्ता जो आहे हा कुठेतरी अडचणीत आलेला आहे भाजपचा आणि तो भाजपचा कार्यकर्ता हा नक्कीच शिवसेनेच्या निष्ठावंत उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या मागे उभा राहील याची आम्हाला खात्री आहे. आमची जवळजवळ एक फेरी पूर्ण होऊन गेलेली आहे. मी असेल, आमचे जिल्हा प्रमुख संदेशजी पारकर माझ्या बरोबरच आहेत, आम्ही सर्वच जण, सतीशजी सावंत, आम्ही सर्वांनी एकत्रितपणे संपूर्ण जिल्ह्याचा दौरा झालेला आहे. आमचा खळा बैठका झालेल्या आहेत. प्रचंड चांगला लोकांमधून आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि आतापर्यंतचा इतिहास आहे की जरी देशाचे नेतृत्व म्हणून नरेंद्र मोदी पंतप्रधान असले तरी ज्या ज्या वेळेला नरेंद्र मोदी या जिल्ह्यात आले, मग ते लोकसभेला आले असतील, कोकणामध्ये जिथे जिथे त्यांनी सभा घेतल्या, म्हणजे लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, अगदी सिटिंग आमदार प्रमोद जठार असतील त्यावेळेला सुद्धा नरेंद्र मोदींच्या सभा जिथे झाल्या तिथे त्यांना हार पत्करावी लागलेली आहे. त्याच्यात त्यांनी इथे आणावं आणि पुन्हा हार आपल्या पदरात पाडून घ्यावी आणि आम्ही हॅट्रिक विजयाची साधणार आणि राणे 3 वेळा पडायची हॅट्रिक साधली. हे होतं अतुल राणे की यांनी सांगितलं की राणे हे म्हणजे आम्ही हे विजयाची हॅट्रिक पूर्ण करणार, राणे पराभवाची हॅट्रिक पूर्ण करणार. आता आपल्या संपादक आहेत त्या आणि ते जे कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे त्यांच्याशी बातचीत करणार. आपण बघतोय ते सगळेजण सिंधुदुर्गातून आलेले आहेत, नागरिक थांबलेले आहेत. सध्या उष्णतेचं वातावरण आहे, दिवस चढतोय. आजही हिटवेव्हचा इशारा दिलेला आहे, परंतु एक वेगळं वातावरण, निवडणुकीचं वातावरण देखील त्याचप्रमाणे सायमल्टेनियसली इथे तापताना दिसतंय. सुंदर असा नाश्ता आहे, नाश्त्याची चव घेता घेता जशी चाय पे चर्चा, जशी नाश्त्या पे चर्चा अशीच आपण जर म्हटलं तर वापर ठरणार. आपल्याबरोबर आहेत संदेशभाई पारकर. संदेशभाई, उमेदवारी अर्ज भरण्याच्या दृष्टिकोनातून आज विनायक राऊत साहेब आज उमेदवारी अर्ज भरणार. सगळे तुमची पाऊस सगळ्या कार्यकर्त्यांची इथे थांबलेली आहे. एकूणच आपण चहा बरोबर किंवा नाश्त्याबरोबर अशा हलक्या फुलक्या गप्पा मारत असतो. काय सांगाल एकूणच उमेदवारी अर्जाच्या बाबतीत? कारण आम्ही आतापर्यंत येतानाच काही आढावा घेतला, तसं निवडणुकीचं वातावरण असं कुठेच आम्हाला दिसलं नाही, परंतु आता या हॉटेलमध्ये मात्र वातावरण बाहेरचं तापलेलं आणि इथे या गरम गरम नाश्त्याबरोबर असं वातावरण तापलेलं. काय सांगाल? ही निवडणूक खरं तर एकतर्फी आहे. निवडणुकीचा अर्धा प्रचार संपत आहे तरी सध्या विरोधकांचा अद्याप उमेदवार या ठिकाणी घोषित झालेला नाही आणि आज एका उत्साहाच्या वातावरणामध्ये संपूर्ण या रत्नागिरी सिंधुदुर्गात मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत खासदार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज आम्ही रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल करणार आहोत. खरं तर आज ज्या पद्धतीनं या संपूर्ण मतदारसंघामध्ये जो प्रचार सुरू आहे खासदार विनायक राऊत साहेबांचा, अनेक बैठका कार्यकर्त्यांच्या खळा बैठका असतील, अशा प्रकारे जवळजवळ दुसरी फेरी आम्ही या मतदारसंघामध्ये पूर्ण केलेली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष हे याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आप सरकार, केजरीवाल साहेबांचा पक्ष असेल, त्याचबरोबर निर्भय मनोज सारखी जी एक चळवळ आहे ती चळवळ सुद्धा त्या निमित्तानं आपल्याला मदत करताना दिसते. आणि या मतदारसंघातला जो मुस्लिम समाज आहे हा मुस्लिम समाज सुद्धा या निमित्तानं एकवलेला आहे आणि या सगळ्याचं जे मताधिक्य आहे ते मताधिक्य खासदार विनायक राऊत यांना मिळणार आहे आणि विजयाची हॅट्रिक म्हणजे 3रा विजय हा त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत या ठिकाणी घेणार आहे. खरं तर पहिल्या निवडणुकीमध्ये 2014ला याच जिल्ह्यातल्या याच मतदारसंघातल्या जनतेनं त्यांना आशीर्वाद दिलेला होता
आणि त्यावेळी तर राणे स्वतःला म्हणजे राणांमध्ये अहंकार झालेला होता. तिथं म्हणत होते की माझ्यासमोर जरी परमेश्वर उभा राहिला तरी माझा पराभव होऊ शकत नाही. अशा प्रकारचा सत्तेचा माज, एक अहंकार हा राणेंना त्यावेळी झालेला होता. आणि 2014च्या निवडणुकीमध्ये जनतेनं खासदार विनायक राऊत यांना 1.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून दिलेलं. आणि दुसरा विजय हा 2.25 लाखांनी झाला. आणि आता हा विजय तिसरा हा जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्यानं आम्ही हा विजय अशा पद्धतीचा आम्ही ध्येय किंवा टार्गेट आमच्या समोर ठेवलेला आहे. आणि तितकाच प्रचंड असा उत्स्फूर्त असा जनतेचा प्रतिसाद त्या निमित्तानं मिळतोय. आज सुद्धा मोठ्या संख्येनं रत्नागिरी सिंधुदुर्गातले प्रमुख कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्तानं या ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहे. आणि ही निवडणूक म्हणजे शिवसैनिक तर मेहनत घेतो, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मेहनत घेतात. साम दाम दंडभेद या सगळ्या परिस्थितीवर त्या ठिकाणी मात करून ही कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर आणि जनतेच्या आशीर्वादावर आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत. नक्कीच निवडणूक जिंकण्याचा विश्वास काही पातळीने व्यक्त केलेला आहे. आपचे जिल्हाध्यक्ष विवेक तामणकर मगाशी मी बघितलं नाश्त्याच्याबरोबर गोळ्या घेत थोडासा तब्येतीचा त्रास आहे, परंतु एकूणच या सगळ्या माहोलात तुमची आघाडी आहे आणि आघाडीचे आपले देखील साथ दिलेली आहे या सगळ्या काय म्हणतोस आज यावेळेस पंजाबी या सगळ्या माणसांबरोबर आले, या सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर? नक्कीच पहिल्यांदाच मी या सर्वांसोबत आहे. बरेच वर्ष आपल्यासमोर म्हणून काम केलेलं आहे आणि जिल्ह्याचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विशेषतः कोकणचे सगळे प्रश्न मला माहिती. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर ही निवडणूक गेल्या 30 वर्षातल्या विकासाच्या भूलथापा विरुद्ध विकासाचा एक नवा पॅटर्न अशी असणार आहे. खरं तर तुम्ही पाहिलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुम्ही गेली 3 दशकं जिल्ह्यातून पत्रकार करता आहात आणि जिल्ह्याचे विविध मुद्दे विविध राजकीय मांडलेले असतात. पण या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये जिल्ह्यात खरंच विकास झाला आहे. विकास झाला तो ठेकेदारांना रोजगार देणारा विकास झाला, परंतु सर्वसामान्य तरुणांच्या हाताला रोजगार देणारा विकास झाला आहे का? तो अजिबात नाही. बाळासाहेब 90च्या दशकामध्ये या जिल्ह्यामध्ये आले, त्यानंतर खऱ्या अर्थाने राजकीय दहशतवाद या जिल्ह्यामध्ये चालू असला. त्यानंतरची विकासाची परंपरा जी अपेक्षित होती ती अद्यापही झाली नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटकांचे प्रश्न आहेत, पर्यटन उद्योजकांचे प्रश्न आहेत, काजू व्यावसायिकांचे प्रश्न आहेत, तसेच बागायतदारांचे आणि आंबा बागायतदारांचे प्रश्न आहेत. तसेच जे बेरोजगार तरुण मोठ्या प्रमाणावर आज बेरोजगार गोव्यामध्ये नोकरीला जातात, 30 ते 35 तरुण गोव्यामध्ये नोकरी जातो अशी परिस्थिती आहे. या 30 वर्षात एक साधा कारखाना, रोजगार देणारा कारखाना या ठिकाणी उभा राहू शकणार नाही. राणेंनी वेगवेगळे प्रकल्प आणले. सिव्हल प्रकल्पाचा जर विचार केला तर सिव्हल प्रकल्पाला विरोध झाला, त्याचं भांडवल केलं जातं, परंतु विरोध का झाला हा एक विचार केला पाहिजे. सिव्हल प्रकल्पाची बाजूची जमीन, ज्या जमिनीच्या सातबारांवर राणेंच्या आदेशाने पेन्शनने शेडे घातले गेले, ती जमीन लाटण्याचा जो प्रयत्न झाला, त्यामुळे सिव्हल सारख्या चांगल्या प्रकल्पाला विरोध झाला. खासदार साहेबांनी जर तो विरोध केला नसता तर आज अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी दांडल्यांच्या घशात गेल्या असतात. या ठिकाणी नाना रिफायनरी सारखा अत्यंत पर्यावरणाला घातक असलेला प्रकल्प या ठिकाणी आणला गेला. आजही त्याचं भांडवल केलं जातं, हजारो तरुणांना रोजगार मिळाला असता, परंतु इथल्या पर्यावरणाचा रोजगार का द्यायचा आहे? राणेंकडे आज गेले 2.5 वर्ष देशातलं 70,000 कोटी रुपयाचं बजेट असलेलं अत्यंत महत्वाचं खातं आहे. त्या MSME खात्याच्या माध्यमातून अनेक स्मॉल स्केल इंडस्ट्री आपल्या जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये येऊ शकतात. अद्यापही त्यांनी आणलेले नाहीत किंवा एकही रोजगार त्याच्यातून निर्माण झाला नाही. रोजगार निर्माण झाला तो राणेंसाठी झाला. जे कुडाळमध्ये फॉयरचं ऑफिस होतं ते कणकवलीच्या प्रहारच्या बिल्डिंगमध्ये आणलं गेलं. महिन्याला लाखो रुपये भाडं राणे कुटुंबाला चालू झालं, परंतु जिल्ह्यातल्या बेरोजगारासाठी काय द्यायचं याचा विचार अद्यापही त्यांच्या मनात नाही किंवा त्यांच्या मुलांच्याही मनामध्ये नाही. सकाळी त्यांचे चिरंजीव जे आमदार आहेत देवगड कणकवली मतदारसंघाचे, सकाळी उठतात, पत्रकार परिषदा घेतात, विरोधकांना शिवाय घालण्याचं काम करतात. मात्र एवढ्या वर्षामध्ये त्यांनी विकासासाठी, विकासाच्या ध्येय धोरणाबाबत विचार मांडणारी एकही पत्रकार परिषद घेतली नाही. इव्हन गेले 2.5 वर्ष आपल्या वडिलांकडे जे अत्यंत महत्वाचं खातं आहे त्या खात्याचा उपयोग आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या जिल्ह्यातल्या लोकांसाठी कसा करता येईल याचा साधा विचार देखील ते मांडू शकत नाहीत. त्यामुळे ही निवडणूक आहे ती गेल्या 30 वर्षातल्या विकासाच्या भूलथापा, विकासाची खोटी स्वप्न जी सिंधुदुर्गवासियांना आणि कोकणवासियांना दाखवली गेली त्याच्या विरोधात विकासाचा नवा पॅटर्न घेऊन लढली जाणारी निवडणूक आहे. जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेची अवस्था काय, कोरोना काळामध्ये तुम्ही स्वतः पाहिलेली आहे. जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा आज अशा अवस्थेमध्ये नेऊन ठेवली आहे, स्वतःचं खाजगी हॉस्पिटल चाललं पाहिजे यासाठी जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा डॅमेज करून टाकलेली आहे. जिल्ह्याच्या रोजगाराचा प्रश्न तर आहेच,
त्याशिवाय इथे अनेक प्रश्न आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असतील किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असतील. त्यामुळे त्या प्रश्नांना खऱ्या अर्थाने वाचा फोडणारी ही निवडणूक असेल. आजपर्यंत विरोधकांमधला कोण उमेदवार असेल याचं तिकीट देखील जाहीर न होणं हा विनायक राऊतांच्या विजयाचा मार्ग उभारला असं स्पष्टपणे दिसतं. फक्त तो विजय भव्य दिव्य होण्यासाठी सगळे कार्यकर्ते इंडिया आघाडीतले सगळे घटक पक्ष मैदानात उतरलेले आहेत. येत्या मतमोजणीच्या दिवशी तुम्हाला खऱ्या अर्थाने हे चित्र स्पष्ट झालं पाहायला मिळेल. नक्कीच एकूणच नारायण राणे हेच उमेदवार असतील या अनुषंगाने जर बघितलं तर आता जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत विवेक तामणकर त्यांनी जे काही सांगितलं ते निश्चितच त्यांचं जे मत आहे ते आपल्याबरोबर आहेत आपले बरेच कार्यकर्ते बाबा म्हणे की जे कित्येक वर्ष जरी सिंधुदुर्गाच्या राजकारणात असले तरी बाहेर उमेदवार सपोर्ट करणं आणि अत्यंत निष्ठेने काम करणं अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे. बाबा खूप दिवसांनी पुन्हा एकदा तुमची भेट होते राजकारणाच्या दृष्टीने बोलण्याचे काय कुठल्या दृष्टीने बघता तुम्ही सक्रिय झालेले दिसत आहेत आणि अत्यंत निष्ठावान कार्यकर्ता म्हणून तुम्ही भेटले जाता शिवसेनेचे कसं बघताय ह्या निवडणुकीकडे आणि आजच्या अर्ज विरोधक संपवणे हा जो भाजपचा एक कार्यक्रम आहे आणि संविधान टिकवण्यासाठी ही निवडणूक आम्ही अगदी जोमाने लढवणार. कारण संविधान टिकलं तर आपण टिकणार. कारण विरोधक संपवून संविधान संपवण्याच्या मार्गावर भाजपची विचारसरणी आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीत आम्ही अगदी जीव ओतून आमचा जो काय महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल आता आमचे विनायक राऊतच आहेत त्यामुळे त्यांना विजय करण्यासाठी प्रयत्न करतो. नक्कीच आता आपण बघितलं विनायक राऊत आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यांच्या ह्या तिसऱ्या टर्मसाठी खासदारकीच्या अर्ज भरणार आहेत. निश्चितच हे शिवसेनेचे कार्यकर्ते सिंधुदुर्गातून रत्नागिरीच्या दिशेने रवाना होत आहेत. मध्येच थोडासा नाश्ता करण्यासाठी थांबलेले परंतु हे करत असताना देखील त्यांचे जे विचार आहेत त्यांनी जे सांगितलेली मतं आहेत ती त्यांनी इथे मांडलेली आहेत. बघूया पुढे आपण जसं रत्नागिरीच्या दिशेने जाऊ वाटेतही आपण सामान्य कार्यकर्त्यांना सामान्य माणसांना विचारणार आहोत त्यांची मतं काय आहेत त्यांचं म्हणणं काय आहे. नक्कीच विकास कामावरती कुठल्या मुद्द्यांवरती त्यांना विकास हवा आहे आणि कुठल्या मुद्द्यांवरती त्यांना चर्चा करवायची. लवकरच आपण रत्नागिरीच्या दिशेने रवाना होणार आहोत. माझ्याबरोबर माझं सहकारी श्रीधर आहेच. श्रीधर आणि आम्ही देखील आता थोडासा नाटका करून घेतो आणि पुढच्या आमच्या प्रवासासाठी आम्ही मार्गस्थ होणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. नमस्कार, कोकण 7 लाईव्ह वरती तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता मी आले रत्नागिरीमध्ये. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये मी उभी आहे. आज महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत हे लवकरच आता काही क्षणात इथे उमेदवारी अर्ज भरणार आहे. आणि एकूणच रत्नागिरी जिल्ह्यातला माहोल कसा आहे या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून इथलं वातावरण कसं आहे आणि एकूणच या इलेक्शनमध्ये या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एकूणच वातावरण कसं आहे रत्नागिरी जिल्ह्यातलं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं याचा आढावा मी आणि माझ्याबरोबर आमचा प्रतिनिधी श्रीधर साळुंखे आम्ही दोघे जण आढावा घेणार आहोत. श्रीधर, आज आपण सकाळपासून सिंधुदुर्गातून खरं तर प्रवास सुरू केला. आता आपण रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आहोत. थोड्याच वेळात इथे विनायक राऊत हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहे. परंतु जर परिस्थिती बघितली आपण येतानाच बघितलं की एकूण जर इलेक्शनचं जर वातावरण बघितलं तर आपण हायवेने येताना किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये गेलो की तसं निवडणुकीचं असं जे वातावरण नेहमी दिसायचं कुठेही एकाही पक्षाचा झेंडा नाही, कुठेही बॅनर नाही, कुठेही कुठल्याही पद्धतीची चर्चा नाही. तर अशा पद्धतीचं वातावरण एकूणच बघतोय आपण. बघतोय अजून महायुतीचा उमेदवार देखील कोण असणार आहे हे अधिकृतरित्या जाहीर केलं गेलेलं नाही. एकूणच सगळं जर हे बघितलं तर काय वाटते, आपण हे सगळं करतोय गेल्या काही दिवसांपासून. 12 तारखेला उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात देखील झाली. आज 5वा दिवस आहे. आज विनायक राऊत इथे अर्ज भरतील. परंतु जर या लोकसभेच्या इलेक्शनच्या अनुषंगाने जर बघितलं आणि मागच्या काही लोकसभा इलेक्शनचं जर वातावरणाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर कुठेतरी काहीतरी खूपच शांतता, खूपच सबुरीने आणि खूपच एकदम अत्यंत तोलून मापून सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत असं वाटतंय. तुझं काय मत? नक्कीच मॅडम, तुम्ही म्हटलं तसं की आजपर्यंत आज 5वा दिवस आहे. उमेदवारी अर्ज
भरायला सुरुवात झाल्यापासून आज 5व्या दिवशी विनायक राऊत महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात, यापूर्वी अपक्ष उमेदवार अनेक उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मात्र जे निवडणुकीचं वातावरण पाहिजे, जी निवडणुकीची यापूर्वीची आपण जी निवडणूक आपण आतापर्यंत बघत आल्या की एक माहोल असतो, तो माहोल कुठेतरी दिसत नाही आहे. आणि महायुतीत जे राजकारण आहे, महायुतीने अद्यापर्यंत उमेदवार जाहीर केला नाही आणि एकीकडे महाविकास आघाडीचा विनायक राऊत आहे. पण जरी उमेदवार त्यांचा जाहीर झाला, त्यांच्या काळा बैठका सुरू आहे, सर्व असलं तरी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पूर्वीसारखं जे वातावरण पाहिजे की रस्ते झेंडे असतील, फलक असतील, एक शक्ती प्रदर्शन मोठं केलं जातं, त्या पद्धतीचं शक्ती प्रदर्शन केलं जात नाही. हे जरी खरं असलं तरी मात्र दोन्ही पक्षाकडून, म्हणजे महायुती असेल किंवा महाविकास आघाडीकडून ग्राउंड लेवलला अगदी मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. काळा बैठका असतील, कार्यकर्ता मेळावा असतील, हे ठिकठिकाणी चालू आहेत. आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जरी उदाहरण द्यायचं म्हटलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात विनायक राऊत यांची प्रचाराची एक फेरी पूर्ण झालेली आहे. काळा बैठकाच्या पहिल्या टप्प्याच्या पूर्ण एक त्यांची फेरी पूर्ण झाली आहे. त्याचबरोबर महायुतीकडून नारायण राणे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन सिंधुदुर्ग जिल्ह्यात केलेलं आपल्याला पाहायला मिळते की ठिकठिकाणी प्रत्येक तालुक्यात त्यांचे मोठमोठे कार्यकर्ते मेळावे झाले. म्हणजे जो पूर्वीचा माहोल होता एक निवडणुकीचा, की निवडणूक म्हटली की एक झेंडे किंवा भिंतीचित्र वगैरे असं काही मोठं रंगवलं जायचं, तसं चित्र कुठेतरी ह्या निवडणुकीतून दिसत नाही. वेगळी प्रचार यंत्रणा ही राबवली जात आहे आणि त्याचं हे ह्या निवडणुकीचं उदाहरण असू शकतं. कारण जो गुप्त प्रचार आहे तो कुठेतरी सुरू आहे. मतदारांना डायरेक्ट त्यांच्या घरोघरी जाऊन हाक घालणे, त्यांच्या भावनांना साथ घालणे, हा प्रकार कुठेतरी ह्या निवडणुकीत आपल्याला जाणून येतोय. एकीकडे आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीकडून विनायक राऊत हे उमेदवार स्पष्ट झालेले आहेत. मात्र महायुतीकडून जो उमेदवारीचा जो प्रश्न आहे तो अजूनही थोडा संभ्रमावस्था पसरवणार आहे. जेव्हा किरण सामंतांचं नाव पुढे येतं किंवा नारायण राणेचं मध्येच रवींद्र चव्हाणांच्या नावाची देखील चर्चा आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे नेमका अजून त्यांचा उमेदवार कोण हा ठरत नाही. मात्र कार्यकर्ते हे कामाला लागले आहेत की महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा आहे, 2.5 लाखाचं मताधिक्य देऊन त्यांना निवडून आणायचं, असं कार्यकर्ते प्रत्येक घराघरात जाऊन तो प्रचार करत आहेत. आपण बघितलं तर म्हणजे भाजपच्या प्रचाराची जी आपण रणनीती बघितली की भाजपने यापूर्वी जे राम मंदिरचं उद्घाटन झालं त्या निमित्ताने भाजपने खरी प्रचाराची सुरुवात केली होती की राम मंदिर उद्घाटनाचं जे निमंत्रण होतं ते घरोघरी पोहोचवण्याचं काम भाजपकडून करण्यात आलं. म्हणजे तसं पाहिलं गेलं तर महाविकास आघाडीच्या एक पाऊल पुढे ही महायुती आहे. महायुतीकडून तो प्रचार झालेला आहे आणि आता त्यांचा कार्यकर्ता मेळावा आहे. म्हणजे त्यांनी तशी ही प्रचाराची सुरुवात ही 2 महिन्यापूर्वीच केलेली होती. म्हणजे त्यांच्या दृष्टीने ही इलेक्शनची जी निवडणुकीची तयारी आहे ती अगोदरच झालेली आहे आणि आता ही त्यांची पुढची आहे ही आता कार्यकर्त्यांना आणखी प्रोत्साहित करून जे मताधिक्य आहे ते अधिकाधिक मिळवण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि अशा पद्धतीने हे दोन्ही गटाकडून एक म्हणजे गुप्त प्रचार यंत्रणा राबवली जात आहे. आज आपण रत्नागिरीत महाविकास आघाडीकडून विनायक राऊत अर्ज दाखल करणार आहेत. आता थोड्याच वेळात येथील रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींसह विनायक राऊत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी येथील पाटेगावतील एक गणपती मंदिर आहे, त्या गणपती मंदिरात सकाळी जाऊन आरती केली आहे आणि त्या देवाचं दर्शन घेऊन आता कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. रत्नागिरीतल्या मराठा हॉलमध्ये हा कार्यकर्त्यांचा मेळावा होतो आणि अगदी थोड्याच वेळात विनायक राऊत आणि सर्व कार्यकर्त्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल होणार आहेत आणि उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. ही परिस्थिती आता महाविकास आघाडीकडून आणि येत्या काही दिवसातच आपल्याला महायुतीकडूनही पूर्ण चित्र आहे ते स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. नक्कीच एकूण जर आपण बघितलं की महाविकास आघाडीकडून हा जो उमेदवार आहे तो जवळजवळ महिनाभरापूर्वीच डिक्लेअर झालेला होता. विनायक राऊत हे शिवसेनेचे उबाठा गटाचे जे कोणी गेली 2 टर्म इथे खासदार म्हणून कार्यरत होते त्यांनाच पुन्हा उमेदवारी उबाठा गटाकडून गेलेली आहे. आणि मला वाटतं श्रीधर महिनाभरापूर्वीपासूनच विनायक राऊतांच्या सभा, फळा बैठका किंवा गावागावामध्ये जाऊन घराघरामध्ये जाऊन जो काही प्रचार आहे तो त्यांचा सुरू झालेला आहे. परंतु त्याच्या अगेन्स्ट महायुतीचा मात्र उमेदवार अद्यापर्यंत निश्चित होत नसल्यामुळे फारच लोकांमध्ये संभ्रमावस्था होती. जसं तू म्हणालेस की कार्यकर्त्यांमध्ये गुप्त पद्धतीने त्यांची प्रचार यंत्रणा सुरू आहे ती कदाचित असेल सुद्धा, परंतु जो सर्वसाधारण मतदार की ज्याला अद्याप टीव्हीवरच्या बातम्यांवरून फक्त समजते की नक्की काय चाललेलं आहे, तर हा जो मतदार आहे त्याच्यामध्ये मात्र निश्चितपणे संभ्रमावस्था आहे. कारण मतदार हा राजा एका दिवसापुरता असतो आणि त्या दिवसाला येण्यासाठी त्या राजाला अनेक पद्धतीने
मग रेड कार्पेट वेलकम दिलं जाते, अनेक त्याला आश्वस्त करणाऱ्या गोष्टी सांगितल्या जातात. परंतु त्या जो मतदानाचा दिवस आहे तो संपला की त्याच्यानंतर पुन्हा त्याच्याकडे पाठ फिरवली जाते असं अनेक लोक गावागावामधून बोलतात. परंतु याचा जर विचार केला आणि आता आपण जर महायुतीचा जो काही उमेदवार आहे त्याचं जे काही संभ्रम असते, कारण आत्ताच एक 4 दिवसांपूर्वी आशिष शेलार आले होते सावंतवाडीमध्ये आणि त्यांनी देखील बैठका घेतलेल्या होत्या, नारायण राणेंसोबत देखील बैठका घेतलेल्या होत्या. त्यांनी असंच म्हटलेलं होतं की जो उमेदवार असेल तो महायुतीचा असेल. त्यांनी कुठेही असं स्पष्ट केलेलं नव्हतं की तो भाजपचा असेल किंवा तो शिवसेनेचा असेल. मात्र त्यापूर्वी जेव्हा या मतदारसंघामध्ये अगदी गोव्याचे मुख्यमंत्री देखील येऊन गेले, त्यांनी देखील हे सांगितलेलं होतं की लोकसभा मतदारसंघामध्ये जो कोण उमेदवार असेल तो कमळ या चिन्हावरूनच लढेल. त्यामुळे नक्की कमळ या चिन्हावरून लढणारा उमेदवार असेल की धनुष्यबाणामध्ये लढणारा उमेदवार असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणारच आहे. मात्र जसं आपण मगाशी बघितलं की वातावरण जी निर्मिती पूर्वी केली जायची त्या वातावरण निर्मितीमध्ये इथे कुठेही, आता आपण रत्नागिरी शहरामध्ये देखील आपण प्रवेश ज्यावेळेस केला त्यावेळेस कुठेही कोणत्याच पक्षाच्या एकही झेंडा, एकही बॅनर किंवा कुठेही पोस्टर एखादं कुठेही दिसलं नाही. मात्र यापूर्वी जर बघितलं तर खरंच म्हणजे मतदानाचा उत्सव, तर तो उत्सवी वातावरण तिथे असायचं. अनेक गोष्टींचे पताका लावल्या जायच्या, ठिकठिकाणी झेंडे असायचे, अनेक ठिकाणी बॅनर लावले जायचे, पण तसं काहीच दिसत नाही. या सगळ्याचं जर एकूण हे जर बघितलं तर गुप्त प्रचार हे एक जर सोडलं तर याच्या पाठचं काय कारण असू शकते हे थोडंसं गुलदस्त्यात आहे. आणि आत्ता कारण हा जो आपला रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ आहे तो आता राज्यात चर्चेचा विषय झालेला आहे. जे इतर 6 मतदारसंघ आहेत त्याच्याबरोबर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचं नाव सातत्याने आपण ऐकतोय की अद्याप इथला महायुतीचा उमेदवार ठरला नाहीये म्हणून. आणि तिथे तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी प्रचाराचा धडाका लावलेला आहे. त्यांनी तर जाहीरच केलेलं आहे की मी 2.5 लाख मतांनी विनायक राऊतांचं पराभव करणार आहे. आणि हे असताना अद्याप जर उमेदवार डिक्लेअर न करता मग एकीकडे असंही म्हटलं जाते की त्यांचं नाव जाहीर न करता हे 19 तारखेला ते उमेदवारी अर्जच भरायला येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचं सुद्धा आहे. कारण आशिष शेलार बोलले होते की ही जी काय आमची आहे ही रणनीती आहे आणि भाजपची रणनीती हे बहुतेक त्यांच्या पद्धतीने ते ठरवत असतील. पण आपण एकूणच जर या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर श्रीधर मला असं वाटते पहिल्यापासून विकासात्मक गोष्टीचा पाठपुरावा पूर्वी प्रस्तुत केला जायचा, किंबहुना त्या गोष्टी या इलेक्शनमध्ये किंवा जेव्हा मतदान होत असेल त्यावेळेस प्रचारामध्ये विकासात्मक मुद्द्यांचा उहापोह केला जायचा. मात्र एक जर आपण निरीक्षण केलं गेल्या काही दिवसांचं तर इथे विकासात्मक मुद्द्यांपेक्षा वैयक्तिक मुद्द्यांवर की त्याने काय केलं आणि मी काय केलं, त्याने काय केलं मी काय केलं ह्याच्यावरती जास्त भर दिला जातो. या संदर्भात तुझं निरीक्षण काय? नक्कीच म्हटल्याप्रमाणे की आपण म्हणजे निवडणूक म्हटल्याच्या नंतर ती विकासाच्या मुद्द्यावरती लढवली गेली पाहिजे. प्रत्येक राजकीय पक्ष त्यांची घोषणा असते की आमची निवडणूक आम्ही लढवणार निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर असणार. मात्र आपण प्रत्यक्षात ज्यावेळी निवडणुकीचा प्रचार असतो तो होतो त्यावेळी ते वैयक्तिक मुद्द्यांवरतीच केला जातो. जर आता आपण विचार केला तर ह्या लोकसभा निवडणुकीचा जर समजा नारायण राणे विरुद्ध विनायक राऊतांची जर लढत झाली तर आपण ही निवडणूक होणार आहे ती वैयक्तिक मुद्द्यांवरतीच राहणार असं. कारण आपण पाहिलं की ठाकरे आणि राणे यांचं जे वाकयुद्ध असतं ते आपण बघितलंय की बरेचदा म्हणजे ठाकरेंवरती राणे परिवाराकडून मोठ्या प्रमाणावरती टीका होती आणि त्याचा पलटवार हा ठाकरेंच्या नेत्यांकडून होतोय. आपण बघितलं आणि येणाऱ्या निवडणुकीत जर ठाकरे विरुद्ध राणे जर लढत झाली तर विकासाचा मुद्दा बाजूला ठेवूनच ही तुम्ही म्हटल्याप्रमाणे की वैयक्तिक मुद्द्यावरतीच ही निवडणूक होणार आहे. एकमेकाची उडीदुडी काढण्यातच ही निवडणूक होणार आहे. त्यामुळे जो विकासाचा मुद्दा कुठेतरी आहे तो कुठेतरी लांबलेला आहे. आपण आता कोकणचा म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी 2 जिल्ह्याचा जरी विचार केला तर ही निवडणूक जी लोकसभेची निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती लढली गेली पाहिजे. इथले जे स्थानिक मुद्दे आहेत, रोजगारीचा विषय आहे, मुंबई गोवा हायवेचा प्रश्न रखडलेला आहे, त्याचबरोबर इथला आपला आंबा आहे, काजू आहे, याच्या दराविषयी असलेल्या जे आहे शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत, पर्यटनाच्या बाबतीत दोन्ही जिल्हे आहेत याच्या दृष्टीने जो विकास व्हायला पाहिजे ह्या विषयांवरती ही निवडणूक लढली गेली पाहिजे. हे मुद्दे ह्या निवडणुकीत असायला पाहिजे, हे मुद्दे ह्या निवडणुकीत यायला पाहिजेत अशी
सर्वसामान्य मतदाराची असेल किंवा सुशिक्षित मतदाराची अपेक्षा आहे, मात्र ती कुठेतरी ह्या राजकीय लोकांकडून किंवा राजकीय पदाधिकाऱ्यांकडून कुठेतरी फोल्ड ठरताना आपल्याला आतापर्यंत तरी दिसते. आपण पर्यंत आपण जे निवडणुकीचं कव्हरेज करतो तर आपण पाहिलं तर एक वैयक्तिक टीका केली जाते की यांनी 10 वर्षात काय केलं, त्यांनी 10 वर्षात काय केलं. या व्यतिरिक्त एकमेकांची मुलीधुनी काढण्यातच बराचसा हा 1 महिन्याचा कालावधी गेला आहे. पुढील जे आता 20-25 दिवस राहिलेत प्रचाराचे, जो कोणी उमेदवार असेल, महायुतीचा असेल, महाविकास आघाडीचा तर आता ठरलं आहे, तर महायुतीचा जो उमेदवार असेल त्याचं उमेदवारी निश्चित झाल्याच्या नंतर पुढील जे दिवस आहेत ते मुख्य या विकासाच्या मुद्द्यावर भेटले गेले पाहिजे अशी अपेक्षा इथल्या मतदाराची आहे, इथल्या सर्वसामान्य नागरिकाची आहे. बरोबर. एकूणच जे आहे की आपण जर बघतोय गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर राजकीय दृष्ट्या जे काही आहेत वाद प्रतिवाद किंवा उत्तर प्रतिउत्तर याच्यावरती चर्चा सुरू होती. आपण काय केलं किंवा काय झालेलं आहे, विकास काय झालेला आहे याच्यावरती चर्चा खूप कमी होताना दिसते. आता तू जसं म्हणालास की आपण आता येताना देखील बघितलं की मुंबई गोवा हायवे याचं जे काम आहे ते कित्येक वर्ष रखडलेलं आहे. खारेपाटणपासून पत्रादेवीपर्यंतचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, किंवा पूर्णच झालेलं आहे. परंतु त्याच्या पुढे हा रत्नागिरी जिल्ह्यातलं जे काही काम आहे ते गेली कित्येक वर्ष रखडलेलं आहे. आता आपण येताना बघितलं ते काम बऱ्यापैकी राहिलेलं आहे. असा हा तर एक मुद्दा झाला. मात्र जो बेरोजगारीचा मुद्दा आहे तो निश्चितच महत्त्वाचा आहे की ज्याच्याबद्दल अद्याप कोणी ठोसपणे काहीही सांगितलेलं नाही. आतापर्यंत अनेक वेळेस बेरोजगारीवरती चर्चा होतात, बेरोजगारी जायला पाहिजे या संदर्भामध्ये चर्चा होते, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारचं ठोस उत्तर या संदर्भातलं आपण कोणीच देऊ शकलेलो नाही. आणि याच्या पुढे जेव्हा 2029ची ज्यावेळेस निवडणूक येईल त्यावेळेस मात्र आज जे तरुण आहेत की जे रोजगारीच्या संधी बघतायत किंवा जे प्रयत्न करतायत त्यांना पुढच्या 5 वर्षानंतर आपण कुठे असणार ह्याची जाणीव जर झाली तर निश्चितच 2029ला सातत्याने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं आता केवळ एक प्रवाह जातोय त्या दिशेने जायचं हा जमाना आता नाही. तर आज तरुण किंवा आज जो मतदार आहे तो विचार करून काय झालं पाहिजे काय नाही हे त्यांना माहिती आहे. अनेक माध्यमातून समाज माध्यमातून त्याच्यापर्यंत अनेक गोष्टी जात असतात. त्यामुळे तो सजग झालेला आहे, तो सुशिक्षित आहे, तो शिक्षित आहे आणि त्यामुळे निश्चितच पुढच्या 5 वर्षाचा जर विचार जर केला तर आताच्या निवडणुका ह्या विकासात्मक मुद्द्यांवरती निश्चितच लढल्या गेल्या पाहिजेत. नाहीतर पुढच्या 5 वर्षानंतर हे सगळं फार कठीण होऊन बसणार आहे. एकूणच जर आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर गेल्या काही दिवसांपासूनचे जे वातावरण आहे म्हणजे नारायण की भैया सामान म्हणजे दररोज उलट्या सुलट्या बातम्या येतात. म्हणजे अगदी कालपर्यंत आपण बघितलेलं होतं की किरण सामंत हे फडणवीसांच्या भेटीला गेलेले होते आणि येताना त्यांनी 4 उमेदवारी अर्ज मांडलेले आहेत. हे जरी बघितलं म्हणजे निश्चितच कारण त्याच्यापाठी सुद्धा कारण असू शकते, कारण हा पारंपरिक शिवसेनेचा मतदारसंघ राहिलेला आहे. धनुष्यबाण हे इथल्या मतदारांच्या मनामध्ये अत्यंत प्रॉमिनन्सी असं ठसलेलं आहे. त्यामुळे जर धनुष्यबाण चिन्ह असेल तर निश्चितच त्याचा फरक मतांच्या यांच्यावरती 100% होऊ शकतो. कारण मतदारांना जरी उमेदवाराची माहिती नसली तरी त्याला शिक्क्याची किंवा त्या चिन्हाची मात्र माहिती निश्चितपणे असते. त्यामुळे त्या पातळीवरती जर निवडणूक जर झाली तर या मतदारसंघाचा कौल कशा पद्धतीचा असेल असं तुला वाटतं? नक्कीच म्हटलं त्याप्रमाणे की कोकण जो पट्टा ह्या म्हणजे पूर्वीपासून शिवसेनेच्या पाठीशी राहिलेला पट्टा आहे. अगदी बाळासाहेब असल्यापासून म्हणजे बाळासाहेबांचं कोकणवरती प्रेम आहे आणि कोकणी माणसाचं हे शिवसेनेवरती प्रेम आहे. एक जसं न सुटणारं गणित आहे आणि ते एक घट्ट नातं आहे. त्यामुळे जो आपण पाहिलं की गेले कित्येक दिवसापासून ह्या मतदारसंघाचा जो प्रश्न पेंडिंग राहिलेला आहे त्याचं कारण एक कसं आहे की शिवसेनेकडून हा मतदारसंघ हा मागितला जातो. तर भाजप देखील यासाठी आग्रही आहे. कारण मागील निवडणुकीचा जर विचार केला आहे तर निलेश राणे हे त्यांच्या विरोधात विनायकराव त्यांच्या विरोधात उभे राहायचा होते. त्यांचा पराभव स्वाभिमानकडून चांगला मताधिक्य घेतला होता आणि आता नारायण राणे हे भाजपकडे गेलेत आणि नारायण राणे प्लस भाजपची ताकद अशी म्हणजे डबल ताकद झालेली आहे. आणि त्यामुळे भाजपने जो जोर धरलेला आहे ते ह्याच गणितावरती आहे की निलेश राणेंना मिळालेली मतं आणि भाजपची जी मूळ भाजपची मतं ह्या दोघांचं जर गणित केलं तर हा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात म्हणजे शिवसेनेला म्हणजे ठाकरे सेनेला
चांगली बात देऊ शकते असं भाजपचं मत आहे. त्यामुळे भाजप आग्रही आहे की दुसऱ्या दृष्टी जर पाहिलं तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे की हा जो कोकण किनारपट्टी आहे ही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेला मानणारी लोक आहे आणि आजपर्यंत म्हणजे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती इथल्या मतदारांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळे जर शिवसेनेला ही जागा मिळाली तर तो फरक नक्कीच जाणवेल. कारण जो गेले कित्येक वर्षापासून जो मतदार आहे तो शिवसेनेला मतदान करत आले आणि त्यामुळे जी आत्ताची जी निवडणूक आहे त्याची काही प्रमाणात जो शिवसेनेचा जर उमेदवार दिला तर त्याची मतांची टक्केवारी आहे ती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेनेकडून म्हणजे शिंदे शिवसेनेकडून हट्ट केला जातो की आम्हाला ही जागा मिळावी. मात्र एक दुसरी गोष्ट जर पाहिली तर त्यावेळी शिवसेनेत विफळी झाली, बंड झालं. त्यावेळी उत्तर जे खासदार होते 12 खासदार यांच्याकडे शिंदेसोबत गेले. मात्र यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे जे विनायक राऊत खासदार आहेत ते मात्र ठाकरेंसोबतच राहिले. त्यामुळे जो हा मतदारसंघ आहे तो तेवढा मागण्याचा आग्रह शिंदेकडून त्यांच्याकडे आपल्या भाजपकडे होते. मात्र भाजपने त्यावर दावा केला आहे की मूळ इथला जो खासदार आहे तो हा उद्धव ठाकरे सेनेकडे असल्यामुळे त्यावर दावा तुम्ही सांगू शकत नाही अशी एकंदरीत जी चर्चा आहे ती चर्चा आहे. त्यामुळे थोडं जे आपण आता पाहतोय की एकीकडे किरण सामंत यांचं नाव येतं. किरण सामंत काल नागपूर येथे जाऊन फडणवीसांची भेट देखील घेतली, उमेदवारी अर्ज देखील त्यांनी 4 घेतले. नारायण राणेंनी पण यापूर्वी 4 उमेदवारी अर्ज घेतले. त्यांनी एकंदरीत म्हणजे जो दोन्ही भाजप आणि शिंदे शिवसेनेकडून आता संभ्रम निर्माण केला की नेमका उमेदवार कोण असणार आहे आणि त्याची जी संभ्रम असेल तशी कार्यकर्त्यांमध्ये त्याची मतदारांमध्ये पण आहे. पण ही एक तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे एक रणनीती देखील असू शकते भाजपची महायुतीची की समोरचा जो उमेदवार विरोधी उमेदवार आहे तो महाविकास आघाडी यांना कुठेतरी कापेल देऊन ऐनवेळी उमेदवार जाहीर करायचं आणि विरोधकांना धक्का द्यायचा असा देखील एक प्लॅन असू शकतो. कारण आपण पाहिलं तर आता उमेदवारी अर्ज दाखल करायला आणि काही शेवटचे दिवस राहिलेले आहेत. 19 तारीखला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. आज तारीख आपण सुरुवात केली. आजचा दिवस सोडला तर 3 दिवसच शिल्लक आहेत आणि या 3 दिवस असताना देखील अजून भाजपसारख्या किंवा महायुतीसारख्या बऱ्याचशा यांना उमेदवारी अर्ज उमेदवार दाखल केलेला नाही. त्यामुळे कुठेतरी ही रणनीती देखील असू शकते आणि समोरच्या उमेदवारासाठी तो एक आपण काय म्हणतो त्याला एक जाळ पण निर्माण केलं जाऊ शकतं अशी ही रणनीती भाजपकडून किंवा महायुतीकडून आखली जाण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे की तो हा जो इथला मतदार आहे तो मतदार शिवसेनेच्या आजपर्यंत पाठीशी होता आणि तोच मतदार पुन्हा आपल्याकडे घेऊन इथला खासदार शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती निवडून यावा अशी येथील किंवा शिंदे शिवसेनेची जी मागणी आहे ती एकंदरीत कुठेतरी योग्यही ठरू शकेल असं एकंदरीत या निवडणुकीच्या परिस्थितीवरून वाटतं. नक्कीच थोड्याच वेळात इथे महाविकास आघाडीचे खासदार विनायक राऊत हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला आहे. त्यांच्या प्रचाराच्या सभा सुरू झालेल्या आहेत. येत्या 26 एप्रिलला दस्तूरखुद्द उद्धव ठाकरे हे देखील इथे येऊन त्यांची प्रचाराची सभा घेणार आहेत. त्याच्यानंतर आदित्य ठाकरे हे रत्नागिरीमध्ये सभा घेणार आहेत. त्याचप्रमाणे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघेही जण विनायक राऊतांच्या प्रचारासाठी सभा घेणार आहेत. परंतु त्याचबरोबर इथे 24 तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील येणार आहेत आणि ते देखील महाविकास आघाडीच्या जो कोणी उमेदवार असेल त्याच्या प्रचाराची सभा घेणार आहेत. हा जो काही प्रचार असेल जो काही असेल त्याची रणनीती किंवा भाजपची रणनीती जी काही म्हटली जाते ती निश्चितच आपल्याला येत्या काही काळामध्ये दिसणारच आहे. परंतु आज 16 तारखेनंतर अवघ्या 3 दिवसावरती शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा. तोपर्यंत ह्या 2-3 दिवसांमध्ये महायुतीच्या गोटामधून काय आणि कशा पद्धतीच्या रणनीतीने कोण उमेदवार जाहीर केला जातो याची उत्सुकता मात्र रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभातील मतदार आणि जनताच नाही तर संपूर्ण राज्याला पडलेली आहे. लवकरच तो जो काही पर्दाफाश आहे किंवा तो जो काही पडदा आहे तो उघडला जाईल आणि कर्टन त्याच्यानंतर जो कोणी उमेदवार आहे तो देखील निश्चित झाल्यानंतर त्या प्रचाराच्या ज्या काही सभा ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत त्यांना वेग येईल. परंतु आता आज 16 तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी मात्र रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी कार्यकर्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातून देखील डेरेदाखल झालेले आहेत. आता त्यांची मराठा समाज हॉलमध्ये सभा सुरू आहे
आणि ती झाल्यानंतर काही वेळातच विनायक राऊत हे आपला उमेदवारीचा अर्ज भरणार आहे। यासारखे असेच अपडेट या उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशीची जी काही अपडेट आहेत, महत्त्वाच्या घटना आहेत, त्या आम्ही वेळोवेळी तुम्हाला दाखवणार आहोत। तुमचा इथेच थांबतोय। तुम्ही आमचं फेसबुक पेज बघायला विसरू नका। इथेच थांबतोय। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना। त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही। सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध। एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध। आता अधिक वेळ दौडू नका। पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली। मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08। देशभरात लोकसभा निवडणुकीचा माहोल सुरू झालेला आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीची ही रणधुमाळी सुरू झाली आहे। 12 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याला सुरुवात झालेली आहे। आपण आता आहोत हे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, ज्या ठिकाणी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत। आज महाविकास आघाडीच्या विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात
येणार आहे आणि आता आपण आहोत हे रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती आहे आणि आता थोड्याच वेळात अगदीच विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज दाखल होईल. तत्पूर्वी इथली जी पोलीस यंत्रणा आहे, पोलीस बंदोबस्त आहे, तो कशा पद्धतीने ठेवण्यात आलेला आहे ते आपण पाहू शकता की या मेन प्रवेशद्वारावरती हे पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. पोलीस निरीक्षकांसह जी पोलीस इतर कर्मचारी आहेत हे या प्रवेशद्वारावरती तैनात करण्यात आलेले. प्रत्येक येणाऱ्या या जिल्हाधिकारी कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवरती लक्ष केंद्रित या पोलीस अधिकाऱ्यांचं असणार आहे. प्रत्येकाची तपासणी ही या पोलीस कर्मचाऱ्यांकडून करण्यात येईल आहे. प्रत्येकाची ओळखपत्र तपासणी करूनच आतमध्ये पाठवण्यात येत आहे. अगदी सकाळपासूनही हा पोलीस बंदोबस्त आहे. आज महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता हा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पण माझ्या पाठीची ही दृश्य आहेत, ही दृश्य पाहतात. अगदी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची ही इथे तपासणी केलेली आहे आणि प्रत्येक व्यक्तीजवळ जर ओळखपत्र असेल तरच त्याला आतमध्ये प्रवेश दिलेला आहे. वैयक्तिक कामाव्यतिरिक्त जर येणाऱ्या नागरिकांसाठीची ही तपासणी केली जात आहे. त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र आणि ज्या कामाकरता येत असेल त्या कामाचं ठोस कारण विचारूनच आतमध्ये पाठवलं जात आहे. अशा पद्धतीने इथे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त अगदी तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस फौजफाटाही मोठा इथे तैनात करण्यात आलेला आहे. याचं कारण असं आहे की आज ठाकरे गटाचे म्हणजे महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर हा पोलीस बंदोबस्त अगदी तैनात करण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन साहिलसह श्रीधर साळुंके, रत्नागिरी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. कार्यकर्त्यांच्या घराण्यामध्ये उमेदवारीचा अर्ज भरताय, तिसऱ्या वेळेस अर्ज भरताय, काय वाटते तुम्हाला? खूप आनंद आहे आणि अभिमान आहे. असे सोन्यासारखे कार्यकर्ते मिळाले, उद्धवजी ठाकरेंसारखं नेतृत्व मिळालं, आघाडीच्या नेत्यांचं नेतृत्व मिळालं, हा आनंद आहे. राऊत हे कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये इथे दाखल झालेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर इथे प्रचंड गर्दी आहे. आपण बघताय की विनायक राऊत यांच्यासोबत भास्कर जाधव आहेत, आमदार साळवी आहेत आणि प्रचंड कार्यकर्त्यांची गर्दी आहे. इथे फक्त 5 लोकांना आतमध्ये सोडलं जाणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून इथे त्या पद्धतीने कार्यकारिणी हे केली जाते. आपण बघतोय आमदार वैभव नाईक देखील इथे आलेले आहेत आणि त्यांच्यासह विनायक राऊत आपला उमेदवारी अर्ज भरायला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे मार्गस्थ झालेले आहेत. साहेब, उमेदवारी अर्ज दाखल करताना आनंद झाला असं तुम्ही म्हणालात, परंतु हे जे काही प्रेम गेली 10 वर्षाचं जे काही प्रेम आपण बघताय, आपल्याला अक्षरशः खांद्यावरती उचलून कार्यकर्त्यांनी घेऊन नक्कीच आम्हाला काय वाटतंय, हे बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई आहे, आई वडिलांची पुण्याई आहे.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या दिवशी महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी आता अर्ज भरायला ते जिल्हाधिकारी कार्यालयात गेलेले आहेत. आता आपल्यासोबत आहेत राजापूरचे आमदार राजन साळवी साहेब. साळवी साहेब नमस्कार. खरं तर महाविकास आघाडीचा उमेदवार डिक्लेअर करून 1 महिना झालेला आहे. महायुतीचा उमेदवार मात्र अद्याप डिक्लेअर झालेला नाहीये. काय वाटते, काय गोम असू शकते? निवडणुकीच्या आयोगाच्या आदेशाप्रमाणे लोकसभेचं रणशिंग फुंकलं गेलं आणि तातडीने शिवसेना पक्षप्रमुखांनी देशामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने राऊत साहेबांची उमेदवारी जाहीर केली. आपल्याला माहिती आहे 2014 असेल 19 असेल ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये चांगलं मताधिक्य मिळालं होतं. 2014 साली 1,51,000 मताधिक्य मिळालं होतं. 2019 साली 1,75,000 मताधिक्य मिळालं होतं. आणि या निवडणुकीमध्ये आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत हॅट्रिक साधणार आणि जवळजवळ 2.5 लाखाच्या पुढे जातील हा आम्हाला विश्वास आहे. नक्कीच हा विश्वास हे करताना 2 टर्म राऊतसाहेब इथे खासदार म्हणून वावरलेले आहेत. तुम्ही त्यांचे सहकारी म्हणून राजापूर मतदारसंघामध्ये देखील काम करताय. राजापूर मतदारसंघ हा नेहमीच या सगळ्या गेल्या 10 वर्षामध्ये लाईमलाईटमध्ये राहिलेला आहे ते प्रकल्पांमुळे. आता देखील प्रकल्प होणारच याच्यावरती एक जो गट आहे, एक जो कंपो आहे तो ठाम आहे. आणि शिवसेनेचे उभाठा गटाचं की बाबा नाही हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत येऊ देणार नाही अशा विषयावरती असताना देखील ही निवडणूक तुमच्या दृष्टीने या विषयाच्या दृष्टिकोनातून कशी महत्त्वाची ठरते? प्रकल्पाच्या बाबतीमध्ये त्या मतदारसंघामध्ये काही लोकांचा पाठिंबा, काही लोकांचा विरोध अशी निश्चितपणे भूमिका आहे. पण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी आपली भूमिका पक्षाची स्पष्ट केलेली आहे. अशा तऱ्हेचा प्रकल्प या जनतेचा विरोध असल्यावर प्रकल्प होऊ नये ही त्यांनी भूमिका घेतलेली आहे. म्हणून त्यांच्या आदेशाप्रमाणे या भागाचे खासदार असतील, या भागाचे आमदार असतील, आम्ही सर्व मंडळी असू या प्रकल्पाला विरोधी भूमिका आम्ही निश्चितपणे घेतलेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये निश्चितपणे असं प्रतिबिंब दिसणार आहे की विनायकराव साहेबांनी या प्रकल्पाच्या बाबतीत घेतली जी भूमिका ते निश्चितपणे निर्णायक आहे. आणि म्हणून मताधिक्य आमचं 2.5 लाखाच्या पुढे जाईल हा आम्हाला विश्वास आहे. नक्कीच. एकूणच जर गेल्या काही दिवसांमध्ये जर बघितलं तर निवडणुकीचा जो काही प्रचाराच्या संदर्भातले आणि एकूणच वातावरण निर्मिती असते ती कुठेतरी आपल्याला कुठे काही दिसत नाही. त्याला निर्बंध थोडेसे घातले गेलेले आहेत की कशा पद्धतीचे. कारण गावागावामध्ये जर बघितलं तर जे काही निवडणुकीचा जो माहोल असायला पाहिजे होता किंवा दिसतो तो यावेळेस कुठेतरी थोडासा संथ पद्धतीने आहे. काय सांगाल या संदर्भात? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची जी आमचे पदाधिकारी आहेत, आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आमचे उमेदवार सध्याचे आहेत, ही निवडणुका आल्या म्हणून मतदारसंघात फिरत नाहीत. एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून ते अनेक वर्षापूर्वीपासून निवडणुका नसताना सुद्धा तुम्हाला तो प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात दिसतो. आणि त्या पद्धतीने संपूर्ण मतदारसंघामध्ये विनायक साहेबांनी निश्चित प्रचाराची आघाडी घेतलेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आधी जवळजवळ 110 सभा त्यांच्या आज झालेल्या आहेत. आणि पुढील काळामध्ये आणि एक 100 सभा घेतला असा विश्वास आहे. म्हणजे एवढा सभा झाल्यानंतर मताधिक्य 3 लाखाच्या पुढे जाईल हा आम्हाला विश्वास आहे. एकूणच जर बघितलं तर निवडणुकीचा जो काही प्रचार केला जातो तो विकास मुद्द्यांवरती केला जातो. परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये जर आपण बघितलं तर विकासाचे मुद्दे थोडेसे कुठेतरी बाजूला राहतात आणि वैयक्तिक याने हे केलं, त्याने ते केलं, ह्याने हे केलं, त्याने ते केलं याच याच्यावरती जास्ती चर्चा रंगते आणि ती याच्या पुढे उत्तरोत्तर रंगत जाणार आहे. याबाबत एक सच्चा कार्यकर्ता म्हणून आपल्याला काय वाटतं?
माझ्या माहितीप्रमाणे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं हे कोकण आहे आणि कोकणामध्ये आत्तापर्यंत इतिहास पाहिला तर या लोकसभा मतदारसंघाला वेगळी खासदारांची परंपरा आहे। बॅरिस्टर नाथ पै ह्या भागाचं नेतृत्व केलेलं आहे, मधु दंडवते साहेबांनी नेतृत्व केलेलं आहे, सुरेश प्रभूंनी नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांच्यानंतरच्या 2 कालखंडामध्ये 2 निवडणुकीमध्ये विनायक लोकसभेंनी नेतृत्व केलेलं आहे। लोकसभेमध्ये संसदचे तिथले शिवसेना गटाचे प्रमुख म्हणून त्यांनी आत्तापर्यंत अनेक विषय देशाचे, राज्याचे, स्थानिक प्रश्न मांडलेले आहेत आणि मग त्या अनुषंगाने निश्चितपणे विकास हा कोकणात ज्यांनी दाखवला असेल तो तुम्हाला आठवत असेल की महाराष्ट्रामध्ये शिवशाही आली त्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये नंतर नारायण राणे शिवसेनेत असताना मुख्यमंत्री होते आणि त्या काळामधले जे मंत्रिमंडळ होतं त्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून विकास दाखवलेला आहे आणि विकास कोकणात नवीन नाही आहे, पण दुर्दैवाने 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आमचा विकास थांबलेल्याची जाणीव आम्हाला पण लोक एका आशेने पाहत आहेत। तर नक्की विश्वास आहे 2024 सालच्या निवडणुकीमध्ये प्रथम मतदान हे आता खासदारकीचं होणार आहे, नंतर विधानसभेचं होईल, मग जिल्हा परिषद पंचायत समितीचं होईल, नगरपालिकेचं होईल आणि सर्व निवडणुकीमध्ये तो निश्चितपणे मला वाटतं की सर्व ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी तुम्हाला पुढे गेलेली दिसेल। नक्कीच हे होते राजापूर मतदारसंघाचे आमदार राजन साळवी। निश्चितच त्यांनी सांगितलेलं आहे की विकास हा कुठेतरी थोडासा मधल्या काळामध्ये ठप्प झालेला आहे, या मताशी तेही सहमत आहेत आणि निश्चितच या अनुषंगाने खासदारकीच्या नंतर जी काही बाकीची इलेक्शन्स येणार आहेत त्या अनुषंगाने जर बघितलं तर या विकासाला कुठेतरी चालना मिळेल या मताशी देखील ते सहमत आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। चला उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81। रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाच्या साठी आज जो काही उमेदवारी अर्ज भरण्याचा दिवस आहे, आज खासदार विनायक राऊत यांनी आपला 3ऱ्या टर्मसाठीचा अर्ज भरलेला आणि आपल्यासोबत आहेत भास्कर जाधवजी। जाधव साहेब, तुम्ही सकाळपासून मी बघते मिरवणुकीत होतात, फार कट्टर कार्यकर्ते आहात तुम्ही शिवसेनेचे। आज 3ऱ्या टर्मला विनायक राऊत यांनी अर्ज भरलेला आहे, एकूणच या संदर्भात तुमचं मत काय? असं आहे की आजचं एकंदरीत विनायक राऊतांच्या उमेदवारी अर्ज भरण्याकरता आलेल्या गर्दीकडे तुम्ही जर पाहिलं तर या निवडणूक आचारसंहितेचे अनेक निर्बंध आहेत। या निर्बंधामुळे आपल्याला गर्दी गोळा करता येत नाही, तर स्वतःहून लोक आली तर नको म्हणता येत नाही। आणि आज जर तुम्ही बघितलं तर राऊतांच्या प्रचार म्हणजे हा उमेदवारी अर्ज भरण्याच्या फेरीमध्ये तरुण होते, मध्यमवर्गीय होते, मध्यमवयीन होते, वयोवृद्ध मंडळी होती, हिंदू होते, मुस्लिम होते, बौद्ध होते, शिवसैनिक तर होतेच होते आणि त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रचंड असा उत्साह आणि आनंद होता। किंबहुना प्रत्येकाची जर तुम्ही चेहऱ्यावरची ज्याला आपण बॉडी लँग्वेज म्हणतो ते जर बघितलं तर ही निवडणूक आजच व्हावी, आम्ही विनायक राऊतांची आजच विजयाची मिरवणूक काढायला तयार आहोत, अशा पद्धतीचं वातावरण होतं। हे तुम्ही अनुभवलं, आम्ही पाहिलं आणि म्हणून 4 जून ही केवळ मतमोजणी ही औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे। विनायक राऊत हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेनेतर्फे प्रचंड मताने निवडून आलेले आहेत, हे मी आजच जाहीर करतो। एकूणच जर बघितलं तर यावेळेस म्हणजे शिवसेनेची 2 शकलं झालेली आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती इथे किरण सामंत यांनी सुद्धा उमेदवारीसाठी इथल्या महायुतीमार्फत एक त्यांनी आपला क्लेम ठेवलेला आहे। हे जर बघितलं तर रत्नागिरी आणि चिपळूण आणि रत्नागिरी या 2 तालुक्यामधलं जे काही मतदान आहे त्याची विभागणी होईल असं तुम्हाला वाटते? विभागणी नाही, इथं कमीत कमी 80% मतं ही विनायक राऊतांना मिळतील आणि 20%च मतं जो कोणी उमेदवार असेल, तुम्ही कोणाचं नाव घेतलं मला घ्यायची आवश्यकता वाटत नाही कारण ते उमेदवारच नाही आहे, तर मी नाव कशाला घेऊ? त्यामुळं 20%च मतं बाहेर गेली तर जातील नपेक्षा शिवसेना फोडल्याचं दुःख हे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला प्रचंड आहे, इतर जाती धर्माच्या लोकांना प्रचंड आहे आणि ठाकरे घराणं आणि कोकण यांचं एक अतूट नातं आहे।
ते तोडण्याचा प्रयत्न ज्यांनी केलाय त्याला धडा कोकणी माणूस शिकवणार आहे. आता जर म्हणजे नारायण राणेंनी तिथे प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहेच, उमेदवारी त्यांची लवकरच डिक्लेअर होईल असंही म्हटलं जाते, परंतु आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या 5व्या दिवशी देखील अजून महायुतीचा उमेदवार जाहीर होत नाहीये. इकडे महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर होऊन त्यांची प्रचाराची पहिली फेरी सुद्धा पूर्ण झालेली आहे. हे जर एकूण जर बघितलं तर कुठल्या प्रकारची रणनीती आहे असं वाटते? मला असं वाटतं की विनायक राऊतांच्या समोर नारायण राणे उभं राहण्याचं धाडसच करणार नाहीत. फक्त ती इथली जी जागा आहे ती ओरिजिनल शिवसेनेची आहे, ती भाजपाला आपल्या पदरात पाडून घ्यायची आहे. आणि म्हणून नारायण राणेंचा फक्त चेहरा, जो चेहराच आता राहिलेला नाही, तो समोर ठेवण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. नारायण राणे उभं राहण्याचं धाडस करणार नाहीत, पण शिवसैनिक ओळखून चुकलाय की भाजपा प्रत्येक ठिकाणी आपल्याला संपवायला उठलाय. भाजपाचा उमेदवार या ठिकाणी उभा राहिला तरी दाम दुप्पट मतानं पडेल. ओके, धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. असं वाटतं की 19 तारीखला आम्ही आमच्या उमेदवाराचा फॉर्म हा आम्ही 18 तारीखला 19 तारीखला भरलो. त्याच्यामुळे उद्यापर्यंत तरी आमचं नाव अनाऊन्स होईल, याच्यामध्ये कुठलीही शंका बाळगण्याचं काय कारण नाही. ज्यावेळेला 2-2 उमेदवार अतिशय उत्सुक असतात त्यावेळेला ज्यांचं नाव जाहीर झालं आणि ज्यांचं नाव जाहीर होऊ शकलं नाही, दोघांनी एकत्र येऊन फॉर्म भरणं फार महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यामुळे सगळ्यांची मनं राखणं त्याच्यामध्ये काही वेळ जातो, परंतु निश्चितपणे एकमताने निवडणूक लढवली जाईल आणि जिंकली जाईल. एक गोष्ट आहे, म्हणजे आम्ही प्रचार हा उमेदवाराचा करत नाही, आम्ही महायुतीचा प्रचार करतो आणि आम्ही मोदी साहेबांचा प्रचार करतो. आमच्या कुठल्याही सभेमध्ये आम्ही उमेदवार जाहीर केलेले नाही. आमचा उमेदवार आदरणीय मोदी साहेब हेच आमचे उमेदवार आहेत हे सांगत आम्ही लोकांपर्यंत गेल्यामुळे आम्हाला उलटा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि त्याचा खूप फायदा आम्हाला या इलेक्शनमध्ये होईल. एक गोष्ट अशी असते की खालच्या स्तरावर समन्वय होणं फार महत्त्वाचं असतं. कारण काय होतं की एखादी ग्रामपंचायत निवडणूक झाली त्याच्यामध्ये एकामेकाच्या विरोधात लढलेले असतात, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकामेकाच्या विरोधात लढलेले असतात आणि मग ती मनं जुळवण्याच्या दृष्टीने याचा फार उपयोग होतो. आणि त्याच्यामुळे त्या ग्रामीण स्तरावर ह्या मीटिंग होणं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या, म्हणजे आमचा काही एक पक्ष नाही आहे, आमच्याकडे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, त्याच्यानंतर जानकर साहेबांचा पक्ष आहे आणि म्हणजे इतर अनेक पक्ष ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला याच्यामध्ये यश मिळवायला लागेल आणि हे यश चांगल्यापैकी मिळेल याची मला खात्री आहे. आणि सगळ्यात चांगलं गोष्ट म्हणजे एकत्र आल्यानंतर 70% जवळजवळ शिवसेना आणि भाजप म्हणून आम्ही 70% आहोत या निदान या मतदारसंघावर. तर ही एक प्लस पॉईंट आहे आपल्याला, हा एक त्याचा ॲडव्हान्टेज आहे. पण मला अजून याची तारीख वगैरे काय कळलेली नाही आहे, पण जर अमितभाई येत असतील तर अतिशय आनंदाची बाब आहे आणि त्याच्यामुळे एक चैतन्य सगळ्या कार्यकर्त्यांच्यामध्ये येईल, कारण ते आमच्या युतीचे शिल्पकार सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या याने आम्हाला अतिशय आनंद. दुसरा असा विषय आहे की सध्या किरण सामंतही जोरदार तिकिटासाठी प्रयत्न करत आहेत, मात्र याच वेळी आज अशी एक बातमी आली की अमित शहाने सांगितलं की नारायण राणेंना थांबा म्हणून सांगितलं आहे आणि किरण सामंतांनाही थांबा, 2 दिवसानंतर निर्णय होईल. यावर आपलं प्रतिक्रिया काय? आता ते काय बोलले मला माहिती नाही, मी कशी प्रतिक्रिया देऊ. आता थांबायला सांगितलं तर ते फॉर्म भरताना मी सांगितल्याशिवाय फॉर्म भरू नये, थांबा, मी दुसऱ्याची समजूत काढतो, मग तुम्ही फॉर्म भरा, असं असू शकेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी फ्रीज कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाचं कणकवली बस स्थानक सध्या अनेक समस्यांनी ग्रासलं आहे. यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय, विजेची सोय, मोठ्या प्रमाणावरील अस्वच्छता दिसून येते. यासाठीच रत्नागिरीवरून आलेली स्वच्छता कमिटी या बस स्थानकाला किती गुण देणार हे पाहावं लागणार आहे. पाहूयात. मॅडम, बाटलीतून ऑइल वापरायला बंद व्हायला पाहिजे. जे नियोजित वापर दिलेले असतील ना ते वापरले पाहिजे. बघा, बाटल्यांची तुमच्याकडे प्रॅक्टिस असेल लक्षात, आणि एका याला कॅप नाही कुठली, आणि स्पंजने सर्व ऑइल जमा करून त्या ड्रममध्ये परत टाकलं पाहिजे. इंधनला जो देतो ना, याला लॉक अँड की काही करत नाही तुम्ही. फेरीवरून जाऊन आलेली आहे मला रेडी परती दाखवा. तुमची रेडी दाखवा. या सर्वेक्षणाच्या दरम्यान आम्ही कणकवली आगारात भेट दिली आणि त्या ठिकाणी सर्व मूलभूत सोयीसुविधा पाहत असताना पिण्याचे पाणी असेल, सुलभ शौचालय असतील, कर्मचारी विश्रांतीगृह असतील, पॅसेंजर वेटिंग रूम आहेत, त्या ठिकाणी असणारे फॅन आहेत, लाईट आहेत, कचरा टाकण्यासाठी डस्टबिनचा वापर होतोय किंवा नाही, त्या सुविधा पुरवल्या आहेत का, आरक्षण केंद्र, तसेच वेळापत्रकाचं योग्य नियोजन, अनाउन्समेंट सिस्टीम, अशा इतर सर्व अनुषंगिक गोष्टींची आम्ही पाहणी केली. तर ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आम्हाला सूचना स्वच्छता देण्याच्या बाबतीत आढळल्या असतील, कर्मचारी विश्रांतीगृह साफसफाईच्या बाबतीत आढळल्या असतील, त्या सूचना आपण आगार व्यवस्थापन आणि त्यांच्या संपूर्ण टीमला दिलेल्या आहेत आणि ते सकारात्मक बदल करतील अशी आपल्याला आशा आहे. हे म्हणजे पूर्वतयारी आणि दैनंदिन सातत्याच्यामध्ये आवश्यक आहे. तर स्वच्छता हा आपला कायमचा मूलमंत्र सुरक्षित होऊ शकतो. तर अभियान येणारे आणि जाणारे त्यापुरती स्वच्छता न करता आपण कायमस्वरूपी याच्यासाठी माननीय उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक माननीय MD साहेबांनी याच्यामध्ये गेल्या आठवड्यात देखील नवीन वर्षाला आपण सुरुवात करताना एक स्वच्छतेचा मूलमंत्र समाजाला द्यावा, याच्याकरता पाडव्याच्या पूर्वसंध्येला आपण स्वच्छता अभियान राबवलं राज्यभर.
त्याच्यामध्ये देखील या आगाराने सहभाग घेतलेला आहे. ते अभियान आपण कायमस्वरूपी ठेवून स्वच्छतेवर भर द्यावा, चांगला बदल आपल्याला मिळेल. नाही, त्यांचं आता स्वच्छतेवर विशेष करून या दैनंदिन स्वच्छतेच्या गोष्टी आहेत, पाण्याची टाकी असो, कॅम्पचा परिसर असो आणि इतर काही सिनियर मीटिंग रूम असतील, ते असतील, हिरकणी कक्ष असतील, दैनंदिन स्वच्छता ठेवणे आणि त्याचा आपण फॉलोअप घेणे हे महत्त्वाची बाब आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. राजापूर पाठोपाठ आता देवगड दहिबाव येथे गंगेचं आगमन झालेलं पाहायला मिळत आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड दहिबाव येथे आज गंगेचे आगमन झालेले आहे. या ठिकाणी भालचंद्र महाराज येथे येऊन तपश्चर्या करायचे अशी आख्यायिका आहे. आपण जाणून घेऊया, आपल्यासोबत शेट्टी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय या गंगेची विशेष माहिती आहे. या गंगेचं म्हणजे पावित्र्य आहे ते लय मोठं आहे आणि ह्या ठिकाणी आपले भालचंद्र महाराज आजपर्यंत म्हणजे आमच्याकडे अशा हयात माणसं आहेत अजून की त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आमच्या खूप लहानपणी, म्हणजे ते आज ते 85 वर्षाचे आहेत आणि त्यांच्या लहानपणी ते 3री-4थीला असताना त्यांनी स्वतः बघितलेलं आहे की भालचंद्र महाराज इथे गंगेच्या इथे येऊन तपश्चर्या करायचे आणि त्या तपश्चर्या झाल्यानंतर त्यांनी स्नानासाठी उडी मारली की इथे लुप्त होऊन ते कणकवली ठिकाणी उत्पन्न व्हायचे असं आख्यायिका आहे, त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला. आणि ह्या गंगेच्या तीर्थक्षेत्रात भरपूर पावित्र्य आहे आणि इथे आमच्या संध्याकाळी 6च्या नंतर इथे कोणीच नसतं. हे एकदम आडोशाला आहे आणि एवढी प्रसिद्ध गंगा नाही, पण मी कोकण 7 लाईव्हचा खूप खूप धन्यवाद आहे. त्यांनी पहिल्यांदा प्रयत्न केला की आमच्या गंगेजवळ कोणीतरी ह्या गंगेच्या तीर्थक्षेत्राला अशी उभारी देत आहे, तर मी आमच्या शेट्टी कुटुंबातर्फे त्यांचे मी अभिनंदन करतो व आभार मानतो की त्यांनी आमच्या गंगेला प्रसिद्ध करावं. आमचं सर्व भाविकांना एवढंच विनंती आहे की तुम्ही दर्शनाला या. आजूबाजूचा परिसर स्वच्छ आहे आणि त्या परिसराची स्वच्छता राखा. इथे ह्या तीर्थक्षेत्रात धांगडधिंगाणा चालत नाही, मद्यप्राशन चालत नाही इथे, तर त्याचं पावित्र्य राखा आणि सर्वांनी दर्शनाला या आणि एकदा येऊन नक्की आमच्या गंगा तीर्थक्षेत्राला नक्की तुम्ही भेट द्या. राजापूरला गंगा आल्यानंतर इथे किती दिवसात गंगा येते? राजापूरची गंगा आल्यावर आजपर्यंत मला जवळजवळ आज 40 वर्ष होत आली आहेत. तर आमचं असं दिसण्यात आहे की गंगा राजापूरची आल्यानंतर 8व्या दिवशी गंगा आमची इथे उत्पन्न होते आणि 8व्या दिवशी येते. 8व्या दिवशी नक्की येते आणि त्या दिवशी आमच्या दहिबाव गावचं वातावरण, ज्या दिवशी गंगा येणार असेल त्या दिवशी दहिबाव गावचं वातावरण एकदम शांत हे असतं, निशब्द असतं
आणि असं वाटतं की काहीतरी पाऊस वगैरे येणार आहे, मग आपण समजायचं की आता या दिवशी गंगा येणार आहे. पण हे पहिलं कोणाला कळून आलं की बाबा या दिवशी गंगा आलेली आहे? आम्ही इथे आता ह्या वर्षाचं सांगायचं झालं तर आता सध्या इथे आम्ही डेव्हलपमेंट करतोय, कामं चालू असतात बारीक सारीक. तर माझे बंधू आहेत राजाराम शेट्टी, ते आलेले त्यावेळी इथे. आता ह्या गंगेचं पाणी आहे ते गंगेचं पाणी पांढरं शुभ्र होतं, दुधासारखं पाणी होतं. त्यावेळी आम्हाला कळतं की गंगा आली पूर्ण. पण ती पहिले कोणाला दृष्टीक्षेपात आलेलं की बाबा त्या दिवशी गंगा आलेली 4 दिवसापूर्वी? माझे बंधू आहेत, ते सांगतोय, माझे बंधू आहेत राजाराम शेट्टी, ते आलेले इथे, तेव्हा त्यांना कळलं की गंगा आली. त्यानंतर इथे भाविक येण्याचा ओघ चालू झाला आहे का? हो, भाविक येतात, दररोज येतात, पण एवढी पॉप्युलेटी नसताना एवढा भाविक नसतो, पण येतात भाविक, बऱ्यापैकी येतात. रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यात राजापूरची गंगा येते, तसंच देवगड तालुक्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात ही दैबावची गंगा येते, त्यामुळे त्याचं काहीतरी विशेष महत्त्व आहे. हो, ह्या गंगेला महत्त्व खूप आहे, पण कसं पॉप्युलेटी झालीच नाही ह्याच्यामुळे अजून कोणालाही माहिती नाही. ह्या आमच्या 5 गावा आजूबाजूचे 5-1 गाव आहेत त्यांना माहिती आहे, पण सगळ्यांना अजून देवगड तालुक्यात पण पूर्ण माहिती नाही की दहिबाव गावला गंगा आहे, देवगड तालुक्यात आपल्या गंगा येते, हे अजून कोणाला एवढं माहिती नाही. नक्कीच राजापूर पाठोपाठ आज देवगड तालुक्यातील दहिबाव येथे गंगेचं आगमन झालेलं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. जोरदार शक्ती प्रदर्शन करत विनायक राऊतांनी भरला उमेदवारी अर्ज. युतीत सगळ्यांची मनं राखण्यात वेळ जातो, दीपक केसरकर यांचं विधान. आणि समस्याग्रस्त कणकवली बस स्थानकाला स्वच्छता कमिटी किती गुण देणार? हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.